ভালো মহিলা দাদা নিবাস যাদব भाऊ मोहिते निवास जाधव या दादांकडे 500 रुपये धर्मदान आलेला आहे सर्वांच्या मनापासून 510 रुपये सॉरी 510 रुपये धर्मदान दिलेला आहे त्याबद्दल मी आभार मानते धन्यवाद दादा 13 तारखेपासून सतत गाणं आणि प्रवास चालू आहे परंतु खरोखरच मी माझ्या सावंतवाल्या बांधवांचे धन्यवाद मानते की आज आम्हाला आमच्या मनासारखा साऊंड मिळाला आणि कुठेतरी बरं वाटलं मनाला आणि म्हणून म्हणत आहे साहेब आंबेडकरांनी एवढे आमच्यावरती उपकार केलेले आहेत बहुजन समाजावरतीच नाही तर भारत देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसावरती तरीही बाबाचे उपकार फिटले नसते आणि म्हणून काया जगवणे काय ते चंदन करो जन्मास कोटी कोटी पण युगा युगाच्या नंतर
घटना ती घडली मोठी, अहो तेरा अपत्य पाटी माऊलीची भरली होती, आणि ते चौदाव रत्न आलं त्या रामजी भीमाई पोटी, त्या रामजी भीमाई अशोक महादेव कदम या दादांकडून सुद्धा 100 रुपये धर्मदान आलेला आहे. आभार मानते, धन्यवाद. शैलेश तांबे, आदरणीय माझे बंधू शैलेश तांबे यांच्याकडनं सुद्धा 200 रुपये धर्मदान आलेलं आहे. आभार मानतो, धन्यवाद. जनसेवेत जीवन उभे वाहिले. आमच्या आई वडिलांनी तर आम्हाला फक्त जन्म दिलेला आहे. आमच्या जन्माचे वाली आमच्या आई वडील आहेत, परंतु आमच्या कर्माचे वाली मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून म्हटलेलं आहे, जनसेवेत जीवन उभे चालले. आमच्या दादांची भेट झालेली आहे. संगम जाधव या दादांकडनं सुद्धा 50 रुपये धर्मदान दिलेलं आहे. आभार मानतो. जनसेवेत जीवन उभे जाळिले, सुख देऊ नामा दुःखास कवटाळिले. बाबासाहेब आंबेडकरांनी जर ठरवलं असतं पैसा कमवायचा, तर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा श्रीमंत माणूस भारत देशामध्ये नसता, आणि पाहिजे तेवढं सुख बाबासाहेब भोगू शकले असते. आणि म्हणून म्हटलेलं आहे, आईने तर आम्हाला चालायला शिकवले. आमच्या आईने आम्हाला चालायला शिकवले, वडिलांनी तर बोलायला शिकवले, अहो शाळेमध्ये गुरुजींनी लिहायला वाचायला शिकवले, परंतु या समाजामध्ये स्वाभिमानाने ताठ मानेने कसे जगावे हे मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवले. बाबासाहेब Thank you.
साहेब यांचं सुद्धा या कार्यक्रमासाठी आगमन झालेलं आहे आणि माझ्या पार्टीच्या वतीने त्यांचं सुद्धा मी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे। कल हमें पीने के लिए पानी नहीं था, आज बिस्लरी का पानी है। कल हमें खाने के लिए रोटी नहीं थी, लेकिन आज घर घर में बिरयानी है। वाह वाह वाह, तोंडला पानी सुकले की लाई। कल हमें पीने के लिए पानी नहीं था, आज बिस्लरी का पानी है। कल हमें खाने के लिए रोटी नहीं थी, आज घर घर में बिरयानी है। अरे कल हमें रहने के लिए झोपड़ी नहीं थी, लेकिन आज महलों में जिंदगानी है। ये कोई देवी देवताओं का करिश्मा नहीं है मेरे भाइयों, ये तो हमारे बाबा साहब की मेहरबानी है, बाबा साहब की मेहरबानी है। नाना वैभव है आले घरे, संसार
उदय पवार यांच्या दादांकडून सुद्धा धम्मदान आलेलं आहे. आभार मानते, धन्यवाद. कास दगडाच्या देवाची कशाला धरू. आणि म्हणून म्हटलेलं आहे, भारत देशामध्ये पूर्वीपासून आपण ऐकत आलेलो आहोत 33 कोटी देव आहे, पण त्या 33 कोटी देवापैकी 3 देव सुद्धा आम्हाला पावले नाही. 3 तर सोडाई एकही धावला नाही. आणि म्हणून म्हटलेलं आहे, कास दगडाच्या देवाची कशाला धरू. परंतु समाज प्रबोधनाचे कार्यक्रम करत असताना ज्या वेळेला आम्हाला गावोगावी खेडोपाड्यामध्ये जिकडे तिकडे फिरावं लागतं, काही काही ठिकाणी पाहायला मिळतात बाबासाहेबांच्या उपकाराला जाणणारे किती लोक आहेत, बाबासाहेबांना मनातून मानणारे किती लोक आहेत. अजून सुद्धा आपल्या समाजामध्ये काही गद्दार लोक पाहायला मिळतात. सुंदर असा बंगला बांधतात, दारामध्ये गाडी उभी आहे, हॉलमध्ये पाहिलं तर बाबासाहेबांचा फोटो, हॉलमध्ये पाहिलं तर आंबेडकर बाबांचा फोटो, ना आतल्या खोलीत गेलं का वेगळाच बाबा असतो. बाहेर आंबेडकर बाबा, ना आतमध्ये गेलं का वेगळाच बाबा. म्हणजे आणखी त्या बाबावरती अपेक्षा आहेच यांची. असे काही गद्दार लोक सुद्धा पाहायला मिळतात. आणि म्हणून म्हटलेलं आहे, अरे जीर्ण रुढीच्या जाळ्यातून एकट्या भीमाने तरुण दाखवले, या शोषितांचे थोर पुढारी एकट्या भीमाने तरुण दाखवले, जाता जाता नाव बुद्धाचे या हृदयावरती कोरून दाखवले. आणि जे 33 कोटी देवाला जमलं नाही ते एकट्या बाबासाहेबांनी करून दाखवले. एकट्या आमच्या दादांकडनं सुद्धा 100 रुपये धमदान आलेलं आहे. आभार मानते, धन्यवाद दादा. शेवट या गीताचा शेवट करत आहे. वेळेच्या अभावी जास्त वेळ न घेता महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गोविंद गाडे दादा लिहितात, लेखनी देवोनी गोविंदाच्या परी. कवी दीनानाथ कांबळे लिहितात की मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जुबा खोली तो हर कोई तूफान बन गया, अरे मेरे भीम ने कॉलेज खोली तो हर कोई विद्वान बन गया, लेकिन जब भीम ने कलम चलाई तो इस भारत का संविधान बन गया, इस भारत का संविधान बन गया. I'm not afraid.
गौतमाला भीमाला पतन करो गौतमाला भीमाला।